नमस्कार, मी शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण खास थंडीसाठी तिळाची पोळी बनवणार आहोत। तीळ आणि गूळ हे उष्ण आहेत। थंडीच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता मिळण्यासाठी तीळ आणि गुळाचे पदार्थ आपण बनवतो। तीळ जरी दिसायला आपल्याला छोटासा दिसत असला तरी त्याच्यामध्ये पौष्टिकता ही भरपूर आहे। तिळामध्ये कॅल्शियम आहे, लोह आहे, मॅंगनीज, फॉस्फरस, त्याचबरोबर बी जीवनसत्व देखील आहे। त्यामुळे आज आपण तिळाची पोळी बनवणार आहोत। ही रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण तिळाच्या पोळीसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊयात। त्यासाठी इथे आपण 2 कप गव्हाचे पीठ स्वच्छ चाळून घेतलेले आहे। आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकूयात। आपण जेव्हा कोणताही गुळाचा पदार्थ बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण जर थोडेसे मीठ टाकले तर त्याची चव जी आहे ती अजूनच वाढते। आता आपण त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकूयात। हे तेल आता आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे। साधारण 1-2 मिनिट आपल्याला हे तेल या पिठाला चोळून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण 1 कप पाणी घेतलेले आहे। यातील आता थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ घट्टसर असे मळून घेणार आहोत। आपण जसे चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसेच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे। आपण इथे 1 कप पाणी घेतले होते, त्यातील अगदी थोडेसेच पाणी आपले शिल्लक राहिलेले आहे। आता आपण या पिठाला थोडेसे तेल लावून हे पीठ एखादा मिनिटभर चांगले मऊ करून घेऊयात। इथे आपले पीठ व्यवस्थित मऊ करून झालेले आहे। आता आपण हे पीठ एका वाटीमध्ये ठेवूयात आणि हे पीठ आपण असेच अर्धा तास झाकून ठेवणार आहोत। आता आपण तीळ भाजून घेऊयात। कढईमध्ये 1 कप तीळ टाकून घेऊयात। या तिळाचे वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 150 ग्रॅम आहे। शक्यतो गावरान तीळच वापरावेत। पॉलिश केलेल्या तिळापेक्षा या तिळामध्ये पोषक घटक हे जास्त असतात। आपण गॅसची फ्लेम ही लोच ठेवलेली आहे। आता आपल्याला लो फ्लेम वरतीच हे तीळ एकसारखे हलवत व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे आहेत। तर या इथे तुम्ही पाहू शकता तिळाचा कलरही थोडासा बदललेला आहे। 7 ते 8 मिनिट इथे मी हे तीळ व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत। आता आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ते थंड होण्यासाठी ठेवून देऊयात। आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात। इथे आपण अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत। या शेंगदाण्यांचे वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 100 ग्रॅम आहेत। आता आपल्याला हे शेंगदाणे सुद्धा छान व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे भाजताना सुद्धा आपण गॅसची फ्लेम ही लोच ठेवणार आहोत। तर या इथे आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत। आता आपण हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता आपण बेसन पीठ भाजून घेऊयात। इथे आपण 2 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेले आहे। हे बेसन पीठ आपल्याला एकसारखे हलवत छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम ही आपण लोच ठेवलेली आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता बेसन पिठाचा कलरही बदललेला आहे। बेसन पीठ चांगले असे खरपूस भाजून झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूयात। आपण जे शेंगदाणे भाजलेले होते त्याची मी साल काढून घेतलेली आहे। आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया। हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत। तर या इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण शेंगदाणे हे वाटून घेतलेले आहेत। आता आपण त्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात 1 कप गूळ। या गुळाचे वजनी प्रमाण बरोबर 175 ग्रॅम आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड। आता हे सर्व आपल्याला मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे। मिक्सर आपल्याला एकसारखा चालू ठेवायचा नाही, तर मिक्सर चालू बंद करून हे सर्व आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले पोळीसाठी लागणारे सारण हे व्यवस्थित बारीक वाटून झालेले आहे। आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया। त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बेसन भाजून ठेवलेले होते ते टाकून घेऊया। आता हे बेसन आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे। आपण बेसन पीठ सारणामध्ये भाजून टाकल्यामुळे पोळ्या ज्या आहेत त्या चांगल्या खरपूस बनतात आणि आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा आपली पोळी जी आहे ती व्यवस्थित लाटली जाते आणि सारण जे आहे ते पोळीमध्ये सर्व बाजूने व्यवस्थित पसरले जाते। तर या इथे तुम्ही पाहू शकता पोळीसाठी लागणारे आपले सारण हे तयार झालेले आहे। हे सारण आपण फ्रीजमध्ये 1 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकतो आणि आपल्याला हवे तेव्हा आपण याच्या पोळ्या बनवू शकतो। आपलं सारणही तयार आहे आणि आपलं पीठ सुद्धा चांगले भिजलेले आहे। आता आपण हे पीठ पुन्हा एकदा चांगले एखादा मिनिटभर मऊ करून घेऊयात।
पीठ मऊ करून झाल्यानंतर आपण चपाती बनवण्यासाठी जेवढे पीठ घेतो तेवढा गोळा आपण या पिठातून काढून घ्यायचा आहे आणि तो आता आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण त्याच्यावरती गव्हाचे थोडेसे कोरडे पीठ घेऊन त्याची छोटीशी अशी चपाती लाटून घेऊयात। आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात। 1-2 टेबलस्पून आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत। सारण भरून झाल्यानंतर या चपातीच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला या अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत। त्यानंतर या कडा आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। आणि आता आपण जी कडा बंद केलेली बाजू आहे ती आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे आणि या अशा पद्धतीने आपल्याला सारण जे आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे। त्यानंतर कोरडं पीठ घेऊन आपल्याला याची छान व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे। पोळी लाटताना आपल्याला ही पोळी एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे। पोळी लाटताना पोळी जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपली व्यवस्थित अशी पोळी लाटून झालेली आहे आणि सारण सुद्धा अगदी पोळीच्या कडेपर्यंत पसरलेले आहे। पोळ्या भाजण्यासाठी आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे। तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण त्याच्यावरती तूप सोडून घेऊयात। आता आपण तव्यावरती पोळी टाकून घेऊयात। गॅसची फ्लेम ही आपण मीडियमच ठेवलेली आहे। वरच्या साईडने सुद्धा आता आपण पोळीला तूप लावून घेऊयात। तुम्ही पाहू शकता मस्त अशी पोळी फुगलेली आहे। या पोळ्या आपल्या जशा भाजून होतील तशा आपल्याला सेपरेट ठेवूनच त्या थंड करून घ्यायच्या आहेत। आपण जर या पोळ्या एकावर एक ठेवल्या तर त्या चिटकतील। तर या इथे पोळी छान खरपूस अशी भाजून झालेली आहे। आता आपण ती प्लेट मध्ये काढून घेऊयात। ह्या पोळ्या थंड झाल्यानंतर चवीला खूप छान लागतात। तुम्ही नक्की करून पहा। तुम्ही पाहू शकता इथे आपली पोळी किती छान खरपूस अशी तयार झालेली आहे आणि सारण सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी कडेपर्यंत पसरलेले आहे। तुम्हाला ही आपली आजची तिळाच्या पोळ्यांची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा। आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।